गोय राज्य कायदो सेवा अधिकरणान उत्तर गोय जिल्लो कायदो सेवा अधिकरणाच्या जोडपालवान बिरेस्तारा दिवचलेच्या छत्रपती शिवाजी मैदानाचेर मेघा कायदो सेवा कॅम्प आयोजित केल्लो। RDX गोवा खातीर दिवचलेच्यान चंदू मांद्रेकार। बरेच वेळा आपल्याकडे कायदे अस्तित्वात असतात, त्यामध्ये विविध लाभार्थींना त्यांना हक्क प्रदान केलेले असतात। तसेच सरकारच्या विविध योजना असतात। माझा असा अनुभव आहे की गोवा सरकारच्या अनेक अशा योजना आहेत की ज्या समाजातील विविध स्तरांकरता ज्या योजलेल्या आहेत, परंतु बरेच वेळा ह्या योजना आणि त्याचे लाभार्थी यांच्यामध्ये कुठेतरी समन्वय नसतो। तर खऱ्या अर्थाने या शिबिरांचा जो उद्देश आहे तो हा समन्वय साधणं हाच त्याचा उद्देश आहे की एकीकडे योजना आहेत, कायदे आहेत आणि दुसरीकडे त्याचे लाभार्थी आहेत। तर या दोघांमध्ये कुठेतरी समन्वय साधून एक दुवा निर्माण करणं हा अशा आयोजनांचं प्रयोजन आहे। तर त्यामुळे या शिबिराच्या अगोदर आमचे जे पॅरालिगल व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन माहिती संकलित केली की प्रत्येकाला कुठल्या बाबतीतली अडचण आहे, कुठली त्यांना कायदेशीर बाबीची त्याबद्दल त्याची गरज आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत हे सगळे समजून घेतले आणि त्यानंतर शक्यतोवर ते प्रश्न सोडवण्याचा आज आम्ही प्रयत्न करतो आहे।